एक तर पर्यटन हा विषय महत्त्वाचा आहे. त्याला आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. तशा प्रकारचं वातावरण निर्मिती केली पाहिजेत आणि एकूणच इथले यूथ जे आहेत, तो यूथसुद्धा बेरोजगार आहेत. बऱ्याच ते त्यांना त्यांच्या परीक्षा व्यवस्थित देता येत नाहीत किंवा तशा पद्धतीनं घोळ होतो परीक्षेमध्ये आणि त्याचबरोबर इथल्या माइन्स असतील, तो तो एक महत्त्वाचा विषय आहे. लॉ अँड ऑर्डरच्या संदर्भातले विषय आहेत गोव्यामध्ये आणि ह्या 3-4 विषयाच्या संदर्भामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे आणि लोकांना सोबत घेऊन कार्यकर्त्याच्या माध्यमातून एक भूमिका, आंदोलनात्मक भूमिका आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. म्हणून आम्ही सर्वांशी चर्चा करायला सुरुवात केली. लहान कार्यकर्ता असेल, ब्लॉक लेवलचा कार्यकर्ता असेल, सीनियर लीडर्स असतील, त्या सगळ्यांसोबत चर्चा करून की आपण या ठिकाणी जे काही वेगवेगळ्या मुलाखती असेल किंवा कुठल्या प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं असेल, तर हे विषय घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे.